सो क्वाड्रिलेटरल स्टार्ट टू बेटा पांचवा चैप्टर फर्स्ट एक्सरसाइज है। डायगोनल्स ऑफ पैरेललोग्राम डब्ल्यू एक्स वाई जेड इंटरसेक्ट ईच अदर एट पॉइंट ओ। आपण काम करू सगळ्यात पहिले की पैरेललोग्राम काढून घेऊ, त्याला मी नाव देऊन देतो डब्ल्यू एक्स वाय झेड। सो डब्ल्यू एक्स वाय झेड डायगोनल्स इंटरसेक्ट ईच अदर एट पॉइंट ओ। सो डायगोनल्स पण काढून टाकतो त्याचे, राइट डायगोनल दुसरा डायगोनल, डायगोनल्स इंटरसेक्ट ईच अदर एट पॉइंट ओ। इफ एंगल एक्स वाय झेड इज 135 एक्स वाय झेड म्हणजे तुमचा अँगल झाला, सो दिस एंगल इज 135। व्हाट इज द मेजर ऑफ एंगल एक्स डब्ल्यू झेड, एक्स डब्ल्यू झेड हा अँगल किती डिग्री आहे? हे कोणत्या टाईपचे अँगल आहे एक दुसऱ्याचे? अपोजिट अँगल आहे, अपोजिट अँगल्स ऑफ पॅरेललोग्राम आर इक्वल। सो मी लिहिलं असतं की अँगल एक्स वाय झेड जितका आहे तितकाच राहणार एक्स डब्ल्यू झेड, मग तो पण आला असता 135। रिझन इज अपोजिट अँगल्स ऑफ पॅरेललोग्राम, असं खतम पहिलं झालं। त्याच्यानंतर वाय डब्ल्यू वाय झेड डब्ल्यू वाय झेड डब्ल्यू हा अँगल हे दोन कोणत्या टाईपचे अँगल आहे? असा पॅरेललोग्राम आहे हा अँगल आणि हा अँगल हे कोणत्या टाईपचे आहेत? इंटेरियर अँगल। यांना आपण ॲडजस्टेड अँगल ऑफ पॅरेललोग्राम पण म्हणू शकतो का? म्हणू शकतो। सो इंटेरियर अँगल सप्लिमेंटरी असतात जेव्हा लाईन्स असतात पॅरेलल, ते पॅरेललोग्राम आहे तर अपोजिट साईड तर पॅरेललच राहणार। तर एक तर असं आपण लिहा की दिस साईड इज पॅरेलल टू दिस साईड, कारण अपोजिट साईड ऑफ पॅरेललोग्राम आहे, देअरफॉर दिस अँगल प्लस दिस अँगल इज 180 इंटेरियर अँगल्स। नाहीतर मग डायरेक्ट प्रॉपर्टी लावा की पॅरेललोग्रामचे ॲडजस्टंट अँगल जे असतात ते सप्लिमेंटरी असतात, डायरेक्ट प्रॉपर्टी। तर मी ती प्रॉपर्टीज वापरतो आणि मी लिहितो आहे अँगल एक्स वाय झेड प्लस वाय झेड डब्ल्यू इज इक्वल टू 180 डिग्री। प्रॉपर्टी लावली ॲडजस्टंट अँगल्स ऑफ पॅरेललोग्राम आर सप्लिमेंटरी। सप्लिमेंटरी वर्ड ऐकला असेल ना, ज्या दोन अँगल ॲड करून 180 येतो त्यांना आपण सप्लिमेंटरी म्हणतो, ज्यांना ॲड करून 90 येतो त्यांना काय म्हणतो? कॉम्प्लिमेंटरी म्हणतो। येस, सो एक्स वाय झेड कितीचा होता? 135 प्लस वाय झेड डब्ल्यू इक्वल टू 180, इकडे येऊन झाला मायनस। सो वाय झेड डब्ल्यू आपल्याला मिळाला 45 डिग्रीचा। सो दोन अँगल आपल्याला पाहिजे होते ते दोन्ही आपले झाले। आता क्वेश्चन आहे ओ वाय जर 5 असेल, ओ वाय कुठे आहे हा, ओ वाय जर 5 असेल तर डब्ल्यू वाय किती असेल? हा जर 5 आहे इथून एवढा, तर हा इथून एवढा पण 5 राहील आणि मग हा किती होऊन जाईल? 10 होऊन जाईल, कारण डायगोनल्स ऑफ पॅरेललोग्राम बायसेक्ट ईच अदर, जिथे कटतात तिचे दोन इक्वल इक्वल पार्ट करतात। सो हा 5 आहे तर हा 5 राहतो, हा 6 आहे तर आपण 6 राहतो। सो फायनली आता याच्यात लिहिलं असतं की ओ वाय 5 सेंटीमीटर त्यांनी दिलेला आहे, तर मी लिहिणार की डब्ल्यू वाय साठी आपण काय करणार? ओ वायच्या डबल। सो 5 × 10 सेंटीमीटर रिझन लिहिणं फार आवश्यक आहे, नाही तर मार्क्स कटतील ना। डायगोनल्स ऑफ पॅरेललोग्राम बायसेक्ट ईच अदर, कन्फ्युजन? नेक्स्ट क्वेश्चन टाकलाच, इम्पॉर्टंट क्वेश्चन आणि सिम्पल क्वेश्चन आहे। इन अ पॅरेललोग्राम ए बी सी डी अँगल ए दिलेला आहे आणि अँगल बी दिलेला आहे, फाइंड द व्हॅल्यू ऑफ एक्स, फाइंड द मेजर ऑफ अँगल सी एन डी। सो रफ डायग्राम आहे आपली, ए बी सी डी अँगल घेतले, अँगल ए आपल्याला दिलेला आहे 3x + 12 आणि अँगल बी आपल्याला दिलेला आहे 2x - 30। हे कोणत्या टाईपचे अँगल आहेत बरं? इंटेरियर, म्हणजे त्यांना आपण कोणते अँगल म्हणतो? ॲडजस्टंट अँगल्स ऑफ पॅरेललोग्राम आर सप्लिमेंटरी। मग मी लिहिलं असतं अँगल ए प्लस बी इज इक्वल टू 180 डिग्री, रिझन लिहिलं ॲडजस्टंट अँगल्स ऑफ पॅरेललोग्राम आर सप्लिमेंटरी। त्याला सॉल्व करायचं आहे, अँगल ए किती दिलेला आहे आपल्याला? 3x + 12, बी किती दिलेला आहे? 2x - 30 = 180। याला सॉल्व करायचं आहे, सांगा सा साहेब कसं सॉल्व करायचं पुढे? 3x - 2x मायनस का बरं करायचं? हाई प्लस आहे, हाई प्लस आहे तर
फाइव एक्स नहीं कराए सका सेम साइन है एम चे साइन वेगे है माइनस कराए मोटा संख्य साइन दयाच आता हा इकड़े प्लस आता 200 मल्टीप्लाय फाइव इकड़े डिवाइड जला एक्स किती मिळाला 40 माझा अर्थ आता एंगल ए आणि एंगल सी दोन्ही इक्वलच असणार ना अपोजिट एंगल्स ऑफ पॅरेललोग्राम किती होते दोन्ही 3x + 12 सो 3 * 40 + 12 याला आंसर 132 जेवढा एंगल बी तेवढाच एंगल डी किती होते 2x - 32 सो 2 * 40 - 32 48 रीजन लिहून टाकलं अपोजिट एंगल्स ऑफ पॅरेललोग्राम आर इक्वल डाउट क्लियर पेरिमीटर ऑफ पॅरेललोग्राम इज 150 वन ऑफ इट्स साइड इज ग्रेटर दॅन द अदर साइड बाय 25 सेंटीमीटर पेरिमीटर दिलेला आहे पॅरेललोग्रामचा पॅरेललोग्राम काढतो ग्राफ डायग्राम वन ऑफ इट्स साइड इज ग्रेटर दैन द अदर बाय 25 या वाक्याचा काय अर्थ आहे जे एक कोणती साइड ग्रेटर आहे आणि दुसऱ्या साइडचा 25 सेंटीमीटर छान एखादं एक्झाम्पल सांग म्हणजे आता एडी एडी 50 सेंटीमीटर असेल तर इकडे 25% BC 25% राहील सेंटीमीटर राहील BC पण AD आणि BC तर इक्वल राहतात ना अपोजिट तर इक्वल राहतात ना समजा AD असेल 50 BC असेल 75 ठीक आहे सो समजा आपण घेतली ही X तर ही किती असणार एक्स प्लस 25 ही एक्स आहे तर ही तर एक्सच राहील आणि ही एक्स प्लस 25 आहे तर ही एक्स प्लस 25 राहील ठीक आहे सो आपण म्हटलं लेट स्मॉलर साईड बी एक्स किंवा डायग्रामच्या हिशोबाने घेऊ शकतो लेट ए डी इक्वल टू एक्स देअर फोर डी सी इज इक्वल टू एक्स प्लस 25 आता रिझन लिहिलं की अपोजिट साइड्स ऑफ पॅरेललोग्राम आर इक्वल सो देअर फोर मी म्हणू शकतो ए डी जर एक्स आहे तर बी सी पण एक्स राहणार आहे आणि डी सी हा जितका आहे तितकाच ए बी राहणार तर तो पण एक्स प्लस 25 आता आपल्याला दिलेलं काय आहे बरं पेरीमीटर पेरीमीटर म्हणजे काय असतं सम ऑफ ऑल साइड्स पेरीमीटर किती दिलेला आहे पेरीमीटर ऑफ पॅरेललोग्राम इज 150 सेंटीमीटर सगळ्या साइड्सला ऍड करतो सो एक्स प्लस एक्स प्लस एक्स प्लस 25 प्लस एक्स प्लस 25 बरोबर ना किती आता आलं सांगा बरं महाराज पुढे 2x प्लस 2x 50 ठीक आहे 1x + 1x 2x + 1x 3x 3x + 1x 4x 25 + 25 50 इकडे आलं झाला मायनस 100 इज इक्वल टू 4x 4 इकडे आलं झाला डिवाइड x किती मिळाला 25 सो x मिळाला याचा अर्थ आपली साईड AD आणि BC या दोन्ही किती आहे 25 सेंटीमीटर आणि AB आणि CD हे त्याच्यापेक्षा मोठे आहे म्हणजे किती आहे 50 सेंटीमीटर कन्फ्युजन नेक्स्ट क्वेश्चन इफ द रेशियो ऑफ द मेजर्स ऑफ टू ऍडजसंट अँगल्स ऑफ पॅरेललोग्राम इज 1:2 दोन ऍडजसंट अँगलचा रेशो त्यांनी दिलेला आहे 1:2 समजा आपण पॅरेललोग्राम घेतला 1:2 आहे तर एक अँगल घेतो 1x तर दुसरा किती राहील 2x बरोबर सो लेट अँगल ए इज इक्वल टू 1x आणि ऍडजसंट म्हटलं ना म्हणून बाजूचा घेतला डी पण घेऊ शकतो ए सोबत ऍडजसंट म्हटलं तर डी पण येतो बी इक्वल टू 2x मग आता हे कोणत्या टाईपचे अँगल आहेत पण ऍडजसंट अँगल्स आर सप्लिमेंटरी ऍडजसंट अँगल्स ऑफ पॅरेललोग्राम आर सप्लिमेंटरी सो देअरफोर अँगल ए प्लस अँगल बी इज इक्वल टू 180 सो 1x + 2x इज इक्वल टू 180 3x इज इक्वल टू 180 180 डिवाइडेड बाय 3 x = 60
वहाँ तो साइन बराबर है एंगल की नीचे चले स्टूडेंट जो एंगल ए इज इक्वल टू एंगल डी डी ए इक्वल टू डी अपोजिट इक्वल उसका क्या एडजेसेंट है बात उसको माया करने में कोई लक्ष्य कहीं रात में तो कहीं विचार कर रहा काम कर रहा था पूरा अपोजिट एंगल्स ऑफ पैरेललोग्राम आर इक्वल ठीक है लास्ट क्वेश्चन डायगोनल्स ऑफ पैरेललोग्राम इंटरसेक्ट ईच अदर एट पॉइंट ओ पैरेललोग्राम पैर को डायगोनल्स पण काढ तो नाव का वस्तु प्राणी दिया डायगोनल्स इंटरसेक्ट एट पॉइंट ओ एओ किती आहे 5 बीओ किती आहे 12 एबी दिलेला आहे 13 एबी दिलेला आहे 13 सो दैट एबीसी इज अ रोम्बस हे शो करायचे आहे की अ रोम्बस सो रॉम्बस कसा असतो बरं डायगोनल्स ऑफ पॅरेललोग्राम बायसेक्ट इच अदर पण रॉम्बस मध्ये काय असतं डायगोनल्स बायसेक्ट ऍट राईट अँगल डायगोनल जिथे कटतात तिथे अँगल बनतो 90 कशामध्ये रॉम्बस मध्ये आपल्याला तर मी म्हटलंय की शो करा की हा रॉम्बस आहे तर जर आपण हे प्रूव्ह करू शकलो की हा अँगल 90 आहे तर मग आपला आन्सर येऊन जाईल कारण बायसेक्ट कशात करतात राईट अँगलमध्ये कोणामध्ये रॉम्बस मध्ये हा अँगल जर 90 प्रूव्ह केला तर इट इज अ रॉम्बस सो 90 कसा प्रूव्ह करतो बरं समजा तुम्हाला एक ट्रायंगल दिला आणि म्हटलं की सांगा बरं हा राईट अँगल ट्रायंगल आहे का अशा तिन्ही साईड तुम्हाला देऊन दिल्या आणि विचारलं की सांगा राईट अँगल ट्रायंगल आहे का इज इक्वल टू सम ऑफ ऑल साइड्स पण असतं काही प्रॉपर्टी सम ऑफ ऑल अँगल्स ऑफ ट्रायंगल 90 डिग्री झालाच का किती असते सम ऑफ राइट अँगल ऑफ अ ट्रायंगल इज इक्वल टू 180 सो आपण हे गणित सहावी सातवी पासून केले सातवी केले आठवी पण केले तुम्हाला ट्रायंगलच्या तिन्ही साइड दिला आहे आणि विचारलाय राईट अँगल ट्रायंगल आहे का सांगा तर आपण काय करतो सगळ्यात मोठ्या साइडचा स्क्वेअर करतो उरलेल्या दुभाजकाच्या स्क्वेअरला ऍड करतो आणि जर हे इक्वल आलं तर म्हणतो की याचा अर्थ याला पायथागोरस थेरम लागला म्हणजे हा राईट अँगल ट्रायंगल असला पाहिजे असं आपण चेक करतो मग आता याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला तेच करायचं आहे सगळ्यात मोठी साईड कोणती आहे तर याचा स्क्वेअर करायचा आहे ए बी चा स्क्वेअर केला किती आला एवढा बाकीच्या दोघांच्या स्क्वेअरला ॲड करायचा आहे बीओचा स्क्वेअर प्लस एओचा स्क्वेअर म्हणजे 12² + 5² सो इक्वल आलं ना इथे लिहायचं आहे की याचा अर्थ ए बी स्क्वेअर हा एओ स्क्वेअर प्लस बीओ स्क्वेअर एवढा येतो आहे सो देअर फोर इट इज अ राईट अँगल्ड ट्रायंगल कोणता राईट अँगल ट्रायंगल हा वाला हां तर त्याचं एक काम करत असं लिहा की देअर फोर अँगल ए ओ बी इज 90 डिग्री AOB is equal to 90 degree. That is, diagonals bisect at right angle. Hence, it is a rhombus. कारण 90 डिग्री मध्ये कशामध्ये बायसेक्ट करतात रॉम्बस मध्ये करतात पॅरेललोग्राम मध्ये करत नाही ठीक आहे हो कानावर साठ ठेवू मध्ये ओके okay?